तारदा शापूर रोड लगत चौगुले मळ्या शेजारी समस्त वडर समाजाने बालाजी मंदिर साकारले आहे। परंतु गेली अनेक वर्षे या मंदिराचा पूर्ण जीर्णोद्धार झाला नव्हता, ते अनेक वर्ष प्रलंबित होते। या समाजाच्या मागणीवरून माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी बालाजी मंदिरासाठी भरघोस निधी देऊन या मंदिराचा तसेच खोतवाडी येथील बिरदेव मंदिर अनेक वर्षापासून जीर्णोद्धार प्रलंबित होता, याही मंदिराला अंतर्गत संपूर्ण गिलावा सुशोभीकरण या सर्व कामासाठी भरघोस निधी दिला आहे। या सर्व कामाचा शुभारंभ रविवारी सकाळी मोठ्या उत्साहात पार पडला। यावेळी बोलताना राहुल आवाडे म्हणाले, तारदा खोतवाडी परिसरातील सर्व विकास कामे सुरू आहेत, त्याचबरोबर अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार आम्ही करण्याचा प्रयत्न करीत आहोत। अजूनही काही कामे अपूर्ण असतील तर ते आम्हाला सांगावे, ती लवकरात लवकर पूर्ण करण्याची ग्वाही डॉक्टर राहुल आवाडे यांनी दिली। तसेच यावेळी दोन्ही मंदिरासाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल तारदा खोतवाडी ग्रामस्थांच्या वतीने राहुल आवाडे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला। या दोन्ही मंदिराच्या जीर्णोद्धाराचा शुभारंभ प्रसंगी लोकनियुक्त सरपंच पल्लवी पोवार, खोतवाडी सरपंच विशाल कुंभार, उपसरपंच प्रवीण पाटील, खोतवाडी उपसरपंच गजानन नलगे, केजी पाटील, प्रकाश खोबरे, सचिन पोवार, रणजित पोवार, विनोद कोराणे, ग्रामपंचायत सदस्य सूर्यकांत जाधव, मृत्युंजय पाटील, चंद्रकांत तांबवे, अकबर कर्डी, नयन कांबळे, नितीन खोचरे, लक्ष्मी चौगुले, मालूबाई चौगुले, राणी माने, अमित खोत, सुरेश पोवार, वैभव पोवार, विकास बनने, सचिन चौगुले, करण खोत, किसन शिंदे, राजू पाटील, विजय चौगुले, विनायक वडर, वसंत वडर, अर्जुन वडर, रुपेश वडर, गणेश वडर यांच्यासह महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या।